नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी तुमचा लाडका विशाल काकुडे. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे मराठी करण आपले. चला मित्रांनो, प्रश्नांना सुरुवात करूया. मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न बघूया. देशातील पहिल्या डिजिटल न्यायालयाचा मान महाराष्ट्रातील कोणत्या न्यायालयाला मिळाला आहे? याचं उत्तर आहे ए बेलापूर. याचं उत्तर काय आहे? ए बेलापूर. क्रमांक 2, टाईम मासिकाचा 2023 वर्षाचा जगातील 100 प्रभावी व्यक्तीच्या यादीत कोणी प्रथम स्थान पटकावलं आहे? याचं उत्तर आहे बी शाहरुख खान. याचं उत्तर काय आहे? बी शाहरुख खान. क्रमांक 3, टाईम मासिकाने घेतलेल्या पोलमध्ये शाहरुख खानला किती टक्के मते मिळाली? याचं उत्तर आहे सी 4%. याचं उत्तर काय आहे? सी 4%. क्रमांक 4, टाईम मासिकाच्या जगातील 100 प्रभावी यादीमध्ये दुसरे स्थान कोणत्या देशाच्या महिलांना मिळालं आहे? याचं उत्तर आहे डी इराण. याचं काय उत्तर आहे? डी इराण. प्रश्न क्रमांक 5, केंद्रीय सरकारचा प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया या योजनेचा लाभ घेण्यात महाराष्ट्र राज्याचा कोणत्या जिल्हा प्रदेशात अव्वल ठरला आहे? याचं उत्तर आहे ए छत्रपती संभाजीनगर. याचं काय उत्तर आहे? ए छत्रपती संभाजीनगर. क्रमांक 6, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेचा लाभ घेण्यात पहिले 10 मध्ये महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांचा समावेश आहे? याचं उत्तर आहे बी 7. याचं काय उत्तर आहे? बी 7. क्रमांक 7, लंडन येथील रॉयल सोसायटी ऑफ मेडिसिनचे फेलो म्हणून कोणाची निवड झाली? याचं उत्तर आहे सी डॉक्टर नानासाहेब थोरात. याचं उत्तर काय आहे? सी डॉक्टर नानासाहेब थोरात. प्रश्न क्रमांक 8, खुल्या राष्ट्रीय पावर लिफ्टिंग स्पर्धा कुठे पार पडल्या आहेत? याचं उत्तर आहे डी केरळ. याचं काय उत्तर आहे? डी केरळ. क्रमांक 9, खुल्या राष्ट्रीय पावर स्पर्धेत सौरी इनामदार हिने किती किलो वजन उचलून सुवर्णपदक पटकावले? याचं उत्तर आहे ए 367.5 किलो. याचं उत्तर काय आहे? ए 367.5 किलो. प्रश्न क्रमांक 10, JMK रिसर्चच्या अहवालानुसार आर्थिक वर्ष 2023 एकूण इलेक्ट्रिक वाहनांची विक्री किती पार पोहोचली आहे? याचं उत्तर आहे ए 11,80,597. याचं काय उत्तर आहे? ए 11,80,597. क्रमांक 11, काझीरंगा राष्ट्रीय उद्यानात गज उत्सव 2023 उद्घाटन कोणी केलं? याचं उत्तर आहे सी द्रौपदी मुर्मू. याचं उत्तर काय आहे? सी द्रौपदी मुर्मू. क्रमांक 12, केंद्रीय सरकारचा हत्ती प्रकल्पाला किती वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त गज उत्सव 2023 आयोजित केला आहे? याचं उत्तर आहे ए 30. याचं उत्तर काय आहे? ए 30. क्रमांक 13, यंदाची जागतिक बुद्धिबळ स्पर्धा अजिंक्यपद स्पर्धा कुठे होणार आहे? याचं उत्तर आहे ए अस्ताना. याचं उत्तर काय आहे? ए अस्ताना. क्रमांक 14, आरोग्य अहवालानुसार मेळघाटात तीव्र कुपोषित श्रेणीतील बालकांची संख्या किती आहे? याचं उत्तर आहे बी 1403. याचं उत्तर काय आहे? बी 1403. क्रमांक 15, शेवटचा मित्रांनो, कसा वाटला ते नक्की सांगा. डॉक्टर पौर्णिमा अडवाणी यांचे निधन झाले. त्यांची राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षपदाचा कार्यकाळ कोणता होता? याचं उत्तर आहे सी 2002 ते 2005 पर्यंत. उत्तर काय आहे? 2002 ते 2005 पर्यंत कार्यकाळ होता. तर मित्रांनो, तुम्हाला आजचे 1 ते 15 प्रश्न कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा. कुठं चुकलं असेल तेही कमेंट करा. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे मराठी करण आपले. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र.